प्रश्नोत्तरे प्रश्नोत्तरे अध्यक्ष महोदय हरि अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज सकाळपासून अध्यक्ष महोदय आज सकाळपासून विरोधी पक्ष नेत्याला जरा बोलायला अध्यक्ष महोदय आज सकाळपासून औरंगाबादच्या अध्यक्ष महोदय पोलीस आयुक्तांच्या अमानुष पद्धतीच्या वर्तणुकी विरोधात हा जो प्रचंड असंतोष आहे अध्यक्ष महोदय तो औरंगाबादच्या रस्त्यावर आहे आणि तीच भावना अध्यक्ष महोदय आम्ही त्या भागाचे प्रतिनिधी करतो म्हणून सभागृहामध्ये आम्ही मानतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुळातच त्यांची बदली जी औरंगाबादला झाली माझ्याकडे कागद आहेत त्यावेळी अध्यक्ष महोदय आस्थापन मंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्ष नेमणूक होतात राज्यातल्या एका पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या आस्थापन मंडळाचे सदस्य होते अध्यक्ष महोदय त्यांनी सुद्धा त्यांच्या नेमणुकीच्या या प्रक्रियेला आपल्या त्या प्रोसिडिंगवर सही करण्याचा नकार दिला अध्यक्ष महोदय इतकं गंभीर आहे अध्यक्ष महोदय त्यांच्या विरोधात असणाऱ्या सगळ्या उलट त्यांना पोलीस आयुक्तपदी नेमावं म्हणून बढती देण्याचं बढती देऊन अध्यक्ष महोदय त्या पदाचं हे केलंय पटपट डाऊनग्रेड करा अध्यक्ष महोदय ती पोल डाऊनग्रेड करून आमच्या ह्या यशस्वी माणसाला तिथं आपण पाठवलं अध्यक्ष महोदय काय त्यांनी करतो ते करून दाखवलंय अध्यक्ष महोदय कोल्हापूरला महिला पोलीस बलात्कार प्रकरणी अधीक्षकांची बदली निलंबित केली काही लोकांनी 29 एप्रिलला कोल्हापूरची महिला पोलीस प्रशिक्षणार्थी झाल्या बलात्कार प्रकरणी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक यशस्वी यादव यांच्या संदर्भात अध्यक्ष महोदय मुद्दा आहे अध्यक्ष महोदय या सगळ्या प्रकारामध्ये इतक्या गंभीर प्रकरण आहे त्या ठिकाणी महिला सुरक्षित नाही महिला कर्मचारी सुरक्षित नाही पोलिसांच्या आणि अशा वेळी अध्यक्ष महोदय मस्तावल्यासारखं मी त्या बेचाळ बादशाह त्या गावचा या पद्धतीने अध्यक्ष महोदय वागायचे आणि ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय हे अमानुष मारण करण्याचं धाडस पोलिसांना होतं पोलीस आयुक्ताच्या परवानगीच्या होणार नाही अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे की त्या महापालिकेच्या कचऱ्याचं काय करायचं अध्यक्ष महोदय सरकारने करावं महापालिका आयुक्तांना अध्यक्ष महोदय त्यांची चौकशी करा काही करा पण अध्यक्ष महोदय पोलीस आयुक्त यांना निलंबित केल्याशिवाय आम्ही सभागृह करू देणार नाही याची भूमिका विखे पाटील साहेब विखे पाटील साहेब आपल्याला माहित आहे की आयपीएस अधिकारी आयएस अधिकाऱ्यांना सभागृहामध्ये डायरेक्ट निलंबित करायचे काही बंधन आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की मुख्यमंत्री येईपर्यंत थांबू एक मिनिट अध्यक्ष महोदय म्हणजे महाराष्ट्र पोलीस एक मिनिट अध्यक्ष महोदय आमच्या आपले प्रांताधिकारी आपले डेप्युटी कलेक्टर आपले डेप्युटी डीवायएसपी आरडीसीएल एसपी हे महाराष्ट्र केडरचे अधिकारी आपण लगेच घुसणार नाही तर सभागृहात उद्या अशा घटना घडल्या त्यांना आपण निलंबित करतो म्हणजे आपले भूमिपुत्र नाही की नाही अध्यक्ष महोदय आयपीएस झाले म्हणजे अवॉर्ड झाले ते अध्यक्ष महोदय या राज्याच्या नागरिकांना अध्यक्ष महोदय राज्यातल्या नागरिकांना एकच काय आहे आम्ही राज्याच्या जनतेवर लहानना सहन करणार नाही अध्यक्ष महोदय महाराष्ट्र प्रशासन अधिकारी तो एकदा आमच्या आयपीएस असू दे आयएसाठी अध्यक्ष महोदय आयपीएस असू दे आयएस असू देत तो एकदा राज्यात सेवेमध्ये आला तो राज्याचा नोकर अध्यक्ष महोदय राज्याचे सेवा नियम त्या लागू होतात म्हणून अध्यक्ष महोदय त्यांना वेगळा न्याय देणं शक्य नाही या अमानुष प्रकाराबद्दल निलंबित झाल्याशिवाय अध्यक्ष महोदय सभागृहात चालू जाणार नाही आमची भूमिका सन्मान्य सदस्याने जागेवर बसावं सन्मान्य सदस्याने आपापल्या जागेवर बसावं मी सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे